श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या मंगलमय सणाला नारळाला विशेष महत्त्व आहे। या दिवशी नारळापासून आवर्जून बनवला जाणारा पदार्थ तो म्हणजे हा पारंपरिक नारळी भात। मस्त असा मऊसूत, रसरशीत, तरीही दाणेदार आणि एकदम चविष्ट असा हा नारळी भात बनवण्यासाठी लागतात फक्त 15 मिनिटे। सणासुदीला वेळ कमी असेल पण चव मात्र पारंपरिक हवी असेल तर हा नारळाच्या गोडव्याने, गुळाच्या मधुर चवीने आणि वेलचीच्या सुगंधाने चवीला श्रीमंत असलेला झटपट असा नारळी भात ताटात वाढला की घरचेही म्हणतील अजून थोडा वाढा ना। तर चला पारंपरिक चवीने समृद्ध असलेला नारळी भात बनवूया। नमस्कार, आस्वाद किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। नारळी भात बनवण्यासाठी कोणतीही एक वाटी फिक्स करून त्याच वाटीने अथवा कपाने सर्व साहित्य हे घ्यायचं आहे। सर्वप्रथम आपण येथे हा एक वाटी बासमती तांदूळ घेऊन तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे। इथे आपल्याला तांदूळ अर्धा तास वगैरे भिजवून ठेवण्याची गरज नाहीये। पाणी काढून घेतलं की झालं। नारळी भात आपण कुकर मध्ये करणार आहोत, त्यासाठी येथे मी थोडा मोठा कुकर घेतला आहे। कुकर हा चांगला गरम झाला की गॅस कमी करून यात 2 चमचे साजूक तूप, 5 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा आणि ह्या 4 वेलची हाताने हलकीशी फोडून घालूयात, म्हणजे तिचा सुगंध आणि स्वाद अगदी छान भातात उतरतो। हे मसाले साधारण 20 सेकंद मंद आचेवर परतून घेतले की मसाल्याचा सुगंध हा तुपात उतरतो। त्यानंतर यामध्ये हे धुतलेले तांदूळ घालून तो मध्यम आचेवर 2 मिनिटे परतून घेऊयात, म्हणजे तुपाचा स्वाद तांदळाला लागतो आणि भाताचं शीत हे छान मोकळं राहतं। हे बघा, तांदळाचा प्रत्येक दाणा हा छान मोकळा झाला आहे। आता यामध्ये 2 वाटी गरम पाणी घालायचं आहे। थंड पाणी बिलकुल घेऊ नका बरं का। गोडाचा पदार्थ म्हटला की थोडंसं मीठ हे लागतच, म्हणूनच यामध्ये 1 टीस्पून मीठ घालूयात। याने गोडवा आणखी खुलून येतो आणि नारळी भाताची चव ही छान बॅलन्स होते। हे सर्व चांगलं मिक्स करून झालं आणि भाताला अशी उकळी आली की झाकण लावून पहिली शिट्टी हाय फ्लेमवर आणि दुसरी शिट्टी ही मध्यम आचेवर करून घ्यायची आहे। तांदूळ शिजतोय तोपर्यंत चला इकडे झटपट नारळाचं गोडसर मिश्रण तयार करून घेऊ। त्यासाठी एका पसरट पॅन मध्ये 2 चमचे तूप घालून त्यात 2 चमचे बदामाचे काप, 2 चमचे काजूचे काप, 2 चमचे चारोळी आणि 2 चमचे मनुके घालून मंद आचेवर छान तळून घ्यायचे आहेत। मिनिटभर परतल्यानंतर बघा, ड्रायफ्रुट्स हे छान तळून तयार आहेत। ते आता काढून घेऊयात। कुकरच्या आता 2 शिट्ट्या झाल्या आहेत। गॅस बंद करूयात आणि कुकरची वाफ ही रिलीज होऊ देऊ। तर चला आता या तुपामध्ये 1 वाटी बारीक केलेला गूळ घालून तो अशा प्रकारे मॅश करत मंद आचेवर वितळून घ्यायचा आहे। 3 मिनिटांनंतर बघा, गूळ हा छान वितळून तयार आहे। यात हा 1 वाटी पांढरा शुभ्र नारळाचा चव घालून छान परतून घ्यायचा आहे। मंद आचेवर 3 मिनिटे सतत परतत राहून नारळ गुळाचं हे मिश्रण छान एकजीव झालं की ते असं घट्ट दिसू लागतं, म्हणजेच समजायचं की हे मिश्रण आता तयार आहे। आणि हे बघा, आता कुकरची वाफही पूर्णपणे निघाली आहे। भात हा मस्त असा मऊसूत पण तरीही दाणेदार शिजला आहे। हा भात असाच थंड होऊ द्यायचा आहे, म्हणजे तो आणखी चांगला मोकळा होईल। तोपर्यंत या मिश्रणामध्ये हे तळलेले ड्रायफ्रुट्स घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। तुम्ही बघू शकता, गुळात मस्त असे हे मुरलेलं मऊसूत, रसाळ, सुगंधी आणि गोडसर नारळाचं मिश्रण आता तयार झालं आहे। हे आपण भातात ऍड करूयात। पुन्हा गॅस सुरू करून तो मंद आचेवर ठेवून हे मिश्रण हळूवारपणे सगळीकडे पसरवत कडेकडेने भात हा मिश्रणामध्ये छान मिसळून घ्यायचा आहे, म्हणजे भाताचं शीत तुटणार नाही आणि भात हा छान मोकळा व दाणेदार राहील। आता झाकण ठेवून साधारण 3 मिनिटं वाफ काढायची आहे। 3 मिनिटांनंतर बघा, नारळ गुळाचं हे मिश्रण छान आता भातामध्ये मिक्स झालेलं आहे। यामध्ये सर्वात शेवटी 1 टीस्पून वेलची पूड आणि 1 टीस्पून जायफळ पावडर घालून व्यवस्थित मिसळून घेतला की आता गॅस बंद करायचा आणि 3 मिनिटं झाकण ठेवून हे असंच मुरू दिलं। मग बघा, काय अप्रतिम चवीचा नारळी भात तयार होईल। फक्त 15 मिनिटात छान मऊसूत, चविष्ट, सुगंधी भाताचं प्रत्येक शीत मोकळे पण तरीही रसाळ असा पारंपरिक नारळी भात आता तयार झाला आहे। चव अशी की एकदा खाल तर वारंवार बनवाल। रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा।